नमस्ते. नमस्ते सर्वांना. आज परत हा एमर्जन्सीमध्ये व्हिडिओ टाकतोय आम्ही. आता आम्हाला एक अपडेट मिळाली आहे आणि आम्हाला एका ठिकाणी बोलवलं गेलं आहे आणि तो ठिकाण म्हणजे आपण कुठे चाललो आहे काजल? सुरतला चाललो आहे आम्ही. 17 डिसेंबर 2021 आणि तो दिवस म्हणजे फ्रायडे. मी बघा मोबाईलमध्ये बघून तुम्हाला सांगतो आहे. आमची ट्रेन मॉर्निंगला आहे आणि ती ट्रेन सकाळी 10:30 वाजता आपली सुरतला पोचणार आहे. तर आम्ही मीटअप म्हणजे आम्ही तिकडे एका कामानिमित्त जातोच आहे. तर तुम्ही सुद्धा शुभांगी कीर आणि सर्व फॅमिली मेंबर्सला भेटू शकता जर तुम्ही सुरतला असाल तर. आणि आधी सांगतो की बघा मुंबईमध्ये तर खूप मीटअप होऊ शकतात, पण मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर हा गुजरात पडला ना, तर अशा स्टेटमध्ये आम्ही कधीतरी येणार, म्हणजे मोजकंच येणार. फ्रिक्वेन्सी तिकडे यायची 5%च असेल. 95% हे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असेल. तर तुम्ही जर गुजरात स्टेटमध्ये असाल, मम्मीचे व्हिडिओ बघत असाल, शुभांगी कीर चॅनलला फॉलो करत असाल, तर तुम्ही सुरतला येऊ शकता. आता सुरतला कुठे यायचं ते सुद्धा मी सांगतो. सुरतला आपल्याला कुठे यायचं काजल? रघुकुल टेक्सटाईल मार्केट. हां, रघुकुल टेक्सटाईल मार्केट करून आहे. रेल्वे स्टेशनपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला माहितीच असेल ते, आणि सुरतला राहणाऱ्यांना हे सर्व माहितीच असणार, सुरत गुजरातमध्ये. तर रघुकुल टेक्सटाईल मार्केट गेट नंबर 3 मध्ये आम्ही उभे राहू. आम्ही जर 10:30 आमची गाडी येते आहे सुरत स्टेशनला, तर मला वाटतं 15-20 मिनटात आम्ही तिकडे पोचू. तर आपला मीटअप आपण 11 पासून ठेवू शकतो. 11 ते 12 या 1 तासात आपण मीटअप ठेवूया. चालेल ना? परत डेट सांगतो मी, म्हणजे कन्फ्युजन नको व्हायला. हा व्हिडिओ मी बनवतो आहे आज तारीख आहे 15 डिसेंबर बुधवार. आपला मीटअप सुरतला होणार आहे 17 डिसेंबर 2021 शुक्रवारी, म्हणजे फ्रायडेला. आणि लोकेशन आहे, परत मी सांगतो, रघुकुल टेक्सटाईल मार्केट गेट नंबर 3. तिकडे खूप नंबर असतील, आता मला माहीत नाही किती नंबर आहे, पण आम्ही गेट नंबर 3ला बाहेरच उभे राहू. टेक्सटाईल मार्केट आहे तिकडे, तुम्ही आम्हाला भेटू शकता. सकाळी 11 ते 12 वाजेच्या मध्येपर्यंत आम्ही तिकडे राहू तुम्हाला भेटण्यासाठी. आता तुम्ही तिकडे आजूबाजूला असाल तर तुम्ही नक्कीच या तिकडे भेटायला, कारण परत येणं आय गेस सुरतला आणि अशा बाहेरच्या स्टेट्समध्ये येणं आमचं खूप कमी असणार आहे. आता सुरतला व्हिजिट देतो आहे, तर कधी गोवा, म्हणजे हे सर्व जे बाहेरचे स्टेट्स आहेत ना, त्याचे व्हिजिट कमी होणार आहे, तर फ्रिक्वेन्सी कमी असणार. आणि आम्ही काय हे पण बघून नाही येऊ शकत की डेज. आता आम्हाला तिकडे कामासाठी इन्व्हिटेशन आली आहे, म्हणून आम्ही तिकडे चाललो आहे. तर तुम्ही नक्कीच भेटा रघुकुल टेक्सटाईल मार्केट गेट नंबर 3 सुरत. आणि डेट परत मी रिव्हील करतो, 17 डिसेंबर 2021 आणि तो फ्रायडे आहे. सकाळी 11 ते 12पर्यंत. ठीक आहे, हेच इन्फॉर्मेशन द्यायची होती ना? ही इन्फॉर्मेशन बरोबर दिली ना मी? बरोबर दिली. आता अजून माणसं विचारतील की अजून कुठे प्लॅन आहे का? हो आहे. तर ते एक्झॅक्ट डेट आणि लोकेशन मी डिसाईड नाही केलेलं आहे, पण 25 डिसेंबरच्या आतमध्येच आम्ही अजून मुंबईमध्ये 2 ठिकाणी ट्राय करणार आहे की मीटअप ठेवायचा. तो आय गेस भांडूप असेल आणि बँड्रा असेल. तर तुम्ही सुद्धा तिकडे रेडी राहू शकता या 2 ठिकाणी. पण जे फिक्स झालं आहे 17 डिसेंबरचं सुरत, ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. आणि सुरतमध्ये जेवढे माणसं आहेत ते शुभांगी कीर फॅमिलीला भेटायला येऊ शकता. अजून तुला काय सांगायचं मम्मी? नाही, मला तर खूप आनंदच झाला आहे. आणि तुम्हाला सांगायचं की तुमचा रिस्पॉन्स एवढा छान आहे आणि मार्केटमध्ये मम्मीची पॉप्युलॅरिटी खूप आहे आता. मला खूप प्राऊड फिलिंग वाटते हे सर्व बघून आणि सर्व ऑब्झर्व करून. खूप म्हणजे खूप, जिकडे जाऊ तिकडे माणसं ओळखतात आहे मम्मीला. तर ते तुमच्यामुळे पॉसिबल झालं आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठा थँक्यू. अजून तुला काय बोलायचं मम्मी? काजल, तुला काय बोलायचं आहे? नक्की या, मी वाट बघू तुमची. आता बघूया. सुरतच्या रहिवासींनी आणि आसपास जेवढे पण आहेत लोक, नक्की या तुम्ही भेटायला. आता सुरत गुजरातमध्ये पडतो आहे, तर तुम्हाला जर पॉसिबल असेल जरा लांब जवळ पण तुम्ही मॅनेज करून त्या दिवसासाठी. आता तो फ्रायडे पडतोय, तर मला ते पण समजते की तुम्ही ऑफिसमध्ये असाल, पण आम्ही तुम्हाला खरं सांगतोय की आम्हाला तिथे वीकेंडला यायला पॉसिबल नव्हतं, किंवा ह्याच्या पुढेही येणार की हे फिक्स आम्ही नाही सांगू शकत. एक वेळा मुंबईची आम्ही गॅरंटी दिली असती की मुंबईमध्ये खूप ठिकाणी होणार आहे. मग आम्ही इकडे केलं होतं, परेलला केलं होतं, मग बदलापूरला केलं, मग भांडूप, बँड्रा अशा ठिकाणी आम्ही करू शकतो. पण बाहेर जसं समजा कधी पुण्याला पण यायचं आम्ही ठरवू, पुण्याला जसे कमेंट्स आम्ही बघतोय, पण
जर पुण्याला आलो तर ते कुठेतरी एकदाच होईल, एकाच लोकेशनवर होईल. पुण्यामध्ये 10 ठिकाणी नाही होणार, कारण मुंबईमध्ये आम्ही राहणार आहेत ना, तर मुंबईमध्ये 10 ठिकाणी करू शकतो. पण आउट ऑफ द स्टेट किंवा दुसऱ्या ठिकाणी करणं खूप डिफिकल्ट असतं. म्हणजे हा चान्स आम्हाला मिळाला आहे, म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं की बाबा मम्मी सुरतला येते, तुम्ही त्यांना भेटू शकता. बरोबर. अजून काही अपडेट किंवा काय सांगायचं आहे? आपण किती वाजता जातोय? ते 10 वाजता जातोय ना. म्हणजे ती ट्रेन आमची 10:30ला पोहोचेल सुरतला, तर मीटअप आम्ही 11 ते 12च्या मध्ये आम्ही ठेवणार आहे. गेट नंबर 3ला पण या, तिकडे गेट नंबर 212 पण असतील. 3ला या रघुकुल टेक्सटाईल मार्केटमध्ये एंट्रन्सलाच आम्ही असू. गेट नंबर 3च्या एंट्रन्सलाच असू आम्ही. आपण भेटू सगळे तिथे. ओके, तर तुम्ही नक्कीच या. आणि कोण कोण येणार आहे जरा कमेंटमध्ये आम्हाला सांगा. टाटा बाय बाय. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.